श्रीराम मुखे बोलवी सद्गुरु बुद्धिदाता अहम भारः वागवी कोणमाता जडो भावनामदासी सदाती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रीराम समर्थ. रामपाठामधली शेवटची ओवी आहे 33वी. मज काही ज्ञान नसे किंचित हृदयी प्रगटला जानकी कांत त्याचा त्याने लिहून ग्रंथ भक्तासी अर्पिला प्रीतीने. मला अजिबात ज्ञान नाही एवढा मी अज्ञानी आहे. स्वतः जानकी कांत माझ्या हृदयाच्या ठिकाणी प्रज्ञेच्या ठिकाणी प्रगट झाला आणि त्यानंच माझ्याकडून हा ग्रंथ लिहून घेतला. म्हणून हा ग्रंथ, हा रामपाठ मी भक्तांना प्रेमाने अर्पण करतो. संतांमधला आत्यंतिक लीनतेचा भाव आपल्याला या ठिकाणी दिसेल. संतांच्या मध्ये लीनता पराकोटीची असते, मार्दवता ही पराकोटीची असते. म्हणून साक्षात परब्रह्म स्वरूप असणारे, परमात्मा स्वरूप असणारे ब्रह्मचैतन्य, पण तरीही ते या ठिकाणी असं शेवटी म्हणतात मज काही ज्ञान नसे किंचित. साक्षात ओंकार स्वरूप असणारे बुद्धिमतां वरिष्ठम अशा हनुमंताचं दर्शन किंवा स्वरूप अनेकांना दाखवणारे महाराज, आणि तरीही ते म्हणत आहेत की मला काहीही ज्ञान नाही. सामान्य माणूस अनेक वेळेला देहबुद्धीच्या अंगानं मी केलं, माझ्यामुळं झालं, मी करणार आहे अशा वृत्तीनं वावरतो. परंतु संतांची भावना ही अशा रीतीच्या मीशी कुठेही निगडीत होत नाही. समर्थ रामदासांनी सुद्धा सकळ करणे जगदीशाचे असं म्हटलेलं आहे. स्वतः परमात्माच आपल्याला प्रत्येक वेळेला प्रेरणा देतो. रामरक्षा लिहिणारे बुधकौशिक ऋषी स्वप्नामध्ये साक्षात महादेवांच्याकडून ती रामरक्षा ऐकतात आणि जाग झाल्यावर ती लिहून काढतात. तशाच रीतीनं महाराजांचा भाव इथे आहे, हृदयी जानकी कांत प्रगट झाला. म्हणजे त्यांचीच प्रेरणा, रामाचीच अंतःप्रेरणा या रामपाठाशी निगडीत आहे. माझी जी प्रज्ञा आहे त्या प्रज्ञेच्या ठिकाणी रामांचं वास्तव्य आहे. म्हणून त्याचा त्याने लिहून घेतला ग्रंथ. म्हणून आत्मरूप जो आहे, हृदयरूप जो आहे, त्यानंच हा ग्रंथ आपल्याकडून लिहून घेतला. ही लीनतेची किंवा भगवंताकडे कर्तेपण देणारी भावना ज्याला म्हणतात ते या ठिकाणी व्यक्त होते. म्हणून रामपाठ एक प्रकारानं आम्हाला शरणागती शिकवतो. अनन्य शरणागत कसं व्हावं हा अप्रत्यक्ष संदेश, विचार महाराजांनी या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे की त्यानंच माझ्या हृदयामध्ये प्रगट व्हावं आणि त्यानंच तो माझ्याकडनं लिहून घेणं. इथे मीपणानं आपण राहत नाही. आणि जे त्याचं आहे ते त्यालाच भक्तांच्या रूपानं तोच असल्या कारणानं भक्तासी अर्पिला प्रीतीने. आपण अनेक कथासंग्रह वाचतो, कादंबऱ्या वाचतो, काव्यसंग्रह बघतो, नाटकांची पुस्तकं बघतो, अन्य प्रकारच्या साहित्याचाही वाचनाचा भाग, ग्रंथनिर्मितीचा भाग आज आपण बघतो की ज्यामध्ये तो लेखक किंवा लेखिका ही कोणाला तरी त्या ग्रंथाच्या निमित्तानं एक अर्पण पत्रिका देत असते. कुठे कोणाच्या मार्गदर्शनाचा भाव असेल, कुठे आईवडिलांचा भाव असेल, किंवा एकूणच ह्या सगळ्या साहित्य प्रेरणेमध्ये ज्याचं कोणाचं योगदान मोठं आहे
अशांचा एक कृतज्ञता उल्लेख अर्पण पत्रिकेच्या निमित्तानं त्या पुस्तकांमध्ये आपण अनेक वेळेला बघतो. महाराजांनी सुद्धा इथे रामानं लिहून घेतलेला हा रामपाठ मी भक्तांना अर्पण केलेला आहे, आणि तो केवळ औपचारिकता आहे म्हणून नाही, तर तिथे अर्पण केला प्रीतीने, प्रेमानं मी हे भक्तांना अर्पण करतो आहे. मी माझं म्हणून इथे काहीही ठेवत नाही. प्रेमामध्ये निरपेक्षता आहे, प्रेमामध्ये आत्यंतिक आपलेपणा आहे. आणि भक्तच मुळात कसा आहे, जो विभक्त नाही तो भक्त. भगवंतापासून सद्गुरूंच्या पासून जो कधीही बाजूला जात नाही तोच खऱ्या अर्थानं त्यांचा शिष्य भक्त या संज्ञेमध्ये येतो. म्हणून रामावर निस्सीम प्रेम करणारे, त्या रामाची अनन्य भावानं भक्ती करणारे, त्या रामाला अनन्य शरण जाणारे असे जे जे कोणी रामभक्त आहेत, ईश्वर भक्त आहेत, अशा सर्वांना हा रामपाठ मी समर्पित करतो, हा भाव महाराजांचा या ठिकाणी आहे. आणि ज्या वेळेला आपण अर्पण करतो त्यावेळेला त्याच्यावरची असलेली आपली मालकी आपोआप निघून जाते. आणि एकदा मालकी निघून गेली की तिच्या अनुषंगानं आपल्याला त्याचा मनावरती असणारा, मनाला विचलित करणारा परिणामही होत नाही. चांगलं झालेलं असलं तरी ते भगवंताचंच आहे. काही उणीव असेल तर त्यामध्ये आपलं अज्ञान आहे, पण ते भगवंत सांभाळून नेतो आहे, ही भावना या अनुषंगानं इथे येते. म्हणून रामपाठामधून महाराजांची रामभक्ती आम्हाला दिसते. रामरायाचं सगुण रूप, राज्याभिषेकानंतर सिंहासनावरती आरूढ झालेल्या रामरायाचं दर्शन जसं सगुण स्वरूपामध्ये घडतं, तसंच ध्यानामध्ये मी त्याला कसं घ्यावं हा निर्गुण भावही रामपाठ आम्हाला शिकवतो. आणि त्यालाच अनुलक्षून रामनामाचं महत्त्वही अत्यंत सहजतेनं, सुलभतेनं या ठिकाणी व्यक्त झालेलं आपल्याला दिसेल. आजच्या धकाधकीच्या जीवनात अपेक्षांच्या मागे वेड्यासारखं धावणं आम्हाला जर नको असेल, अकारण दमणूक होणं हे जर नको असेल, सुखदुःख रहित सहज जीवन आम्हाला प्राप्त करायचं असेल, अत्यंत क्षमाशीलता अंगी बाणवायची असेल, सद्गुरूंच्या सान्निध्यामध्ये त्यांच्या स्वाधीन होणारी दृढ मानसिकता ही आम्हाला जर निर्माण करायची असेल, आणि नामावरची अनन्य गाढ निष्ठा आम्हाला वाढवायची असेल, जोपासायची असेल, तर रामपाठाचं चिंतन हा आमच्या नित्य साधनेचा, उपासनेचा एक सहज भाव व्हायला हवा. आणि जसजसं हे रामपाठाचं चिंतन आमच्याकडून सहजतेनं होत जातं, तसतसं आम्ही सुद्धा अंतर्बाह्य रामरूप होत जातो. म्हणून अंतर्बाह्य रामरूप करणारा हा रामपाठ आपला नित्योपासनेचा एक सहज भाव आहे. केवळ ते स्तोत्र पठण नाही, तर रामाशी तादात्म्यता निर्माण करणारी शक्ती, धारणा रामपाठामध्ये आहे. जवळपास 30-32 भागांमधून या 33 ओव्यांचा हा रामपाठ सद्गुरु कृपेनं आपल्या समोर मांडण्याचा यथामती प्रयत्न मला करता आलेला आहे. या रामपाठाच्या चिंतनात वंदनीय श्रीपाद गोविंद जोशी यांचा रामपाठाचा उलगडा हे पुस्तक, वंदनीय डॉक्टर मधुसूदन वासुदेव बागडे
यांचा सार्थ रामपाठ नामामृत आणि वंदनीय डॉक्टर सौ आशाताई मधुसूदन परांजपे यांचं ब्रह्मचैतन्य गाथेमधलं रामपाठावरचं असलेलं चिंतन या वाङ्मयाचा अभ्यास सद्गुरूंनी माझ्याकडून करून घेतला, म्हणून हा रामपाठ मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करू शकलो. जे समजलं ते आपल्यापर्यंत मी पोचवलेलं आहे. महाराजांच्या चरणी ही रामपाठ चिंतनाची सेवा मी समर्पित करून त्यांना वंदन करतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.